मांद्रेत शनिवारी घडलेल्या भयंकर अपघातात दोघा स्थानिक युवतींना दुर्दैवी मरण आले, तर एका युवतीवर जीएमसीत गंभीर स्थितीत उपचार सुरू आहेत। मासे खाण्याची रूज या तिघांच्या अंगलट आली। चतुर्थीचा सण संपल्याने ह्या तिघी जणे आसकावडा मांद्रे येथील मांद्रे मार्केटमध्ये मासे घेण्यासाठी ट्रिपल सीट निघाल्या। त्या क्षणाला त्यांना पुढे घडणाऱ्या अनर्थाची कल्पनाही नव्हती। मांद्रे पंचायतीजवळ त्या पोचल्या आणि एका क्षणात होत्याचे नव्हते झाले। त्यांच्या दुचाकी समोरील मालवाहू रिक्षेला ओव्हरटेक करतानाच्या नादात त्यांची दुचाकी धडक मागून रिक्षेला बसली आणि त्या रस्त्यावर कोसळल्या। एवढ्यात पुढून येणारा ट्रक तिघांच्याही अंगावर गेला। अंगावर काटा आणणाऱ्या ह्या घटनेत सानिका खरबे वय वर्ष 19 आणि प्रियंका खरबे वय वर्ष 29 यांना जागीच मरण आले। सानिका खरबे ही प्रियंका खरबेची नणंद। दुचाकीवरील तिसरी युवती सिद्धी शेटकर यांच्यावर गंभीर अवस्थेत जीएमसीत उपचार सुरू आहेत। मृत पावलेली प्रियंका आणि सानिका ह्या नणंद भावजे होत्या, तर जखमी सिद्धी शेटकर ही प्रियंकाची सख्खी बहीण होती। अपघातातील रिक्षा आणि चालक तसेच ट्रक आणि चालक यांना ताब्यात घेण्यात आले। अपघाताची खबर मिळताच मांद्रेचे पीआय शरीफ जॉकीस यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला। या अपघातात नणंद भावजईच्या मृत्यूमुळे आसकावडा मांद्रे परिसरात शोकाळ पसरली आहे। तर अशा प्रकारे चतुर्थीनंतर मासे खाण्याची आलेली रूज दोघा युवतींच्या जीवावर बेतली, तर तिसऱ्या युवतीवर गंभीर स्थितीत जीएमसीत उपचार चालू आहेत। तुम्ही पाहत राहा गोमंतक टीव्ही।